माझे नाव जना तुकाराम जाधव. मी मुक्काम बाडगी, पोस्ट हातरुंडी, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. मी इंटर्न हेल्थमध्ये आता तिसरं वर्ष चालू आहे, त्यामध्ये काम करते. बाळा टेस्टला गेलाय. कशाला? आधार कार्ड काढायचं. आधार कार्ड? मग त्याला कटिंग वगैरे करून आणायला सांगितलंय. जेवण झाल्यावर कुठं जायचं आहे आता? चिखलीला जाऊन. चिखलीला अजून? चिखली पळशी. आणि किती वाजेपर्यंत परत येता येईल? 4-5 वाजतील. आता किती वाजलेले? आता वाजलेले 10:30. घरातून ज्यावेळेस बाहेर पडताना म्हणजे आपल्याला आता जायचं आहे, म्हणजे व्हिजिटला जायचं आहे, तर मग बॅग करताना आपली फर्स्ट एड किट, BP, ऑक्सिमीटर, थर्मामीटर, जे सगळं वायटल आहे ते आम्ही पूर्ण चेक करून घेतो. वजन काटा आणि हे टेप, आपलं उंची मोजायचं टेप असतो ना, तो सगळं चेक करून नंतरच आम्ही बाहेर पडतो बॅग घेऊन. इंटेल हेल्थने ही जी बॅग बनवली आहे आरोग्य सेविकांसाठी, त्यामध्ये ज्या काही सर्व महत्त्वाच्या वस्तू आहेत, त्याद्वारे 60पेक्षा जास्तही डायग्नोसिस टेस्ट होऊ शकतात. काय कुणी आजारी आहे? कोण आहे? घरवाले. चेक करून घ्यायचं. मी आता तुमची माहिती घेते. ती माहिती म्हणजे तुम्हाला, मला आणि डॉक्टरांनाच माहीत असेल. म्हणजे तुमच्यावर चांगले उपचार व्हावे यासाठी काही प्रश्न मी विचारीन, फोटो काढीन. तर तुम्ही तयार आहात ना? म्हणजे तुमची सहमती मला पाहिजे. आणि तुमचे हातांचे, डोळ्यांचे जे फोटो घेऊ त्याच्यासाठीच हे आहे. चालेल ना? करू? घेऊ ना, करू. अगोदर मी तुमचा फोटो काढतो. तुमचं नाव काय? वनिता सुनील भुसारे. ॲप ओपन केल्यावर त्याचं नाव सर्च करतो. जर नवीन रुग्ण असेल तर त्याची नवीन माहिती भरते. नंतर मग त्याचा ID तयार होतो नवीन रुग्ण असेल तर. आणि सर्च नाव केल्यावर ते नाव आलं तर त्याचा ID बनलेला असतो. नंतर मग परत त्यांचे वायटल्स येतात. म्हणजे जसं की BP येतंय, त्यानंतर ऑक्सिमीटर, जी रिडिंग आली का ती आम्ही ॲपमध्ये टाकतो. BPचं जे टेम्परेचर आलं ते सगळं त्याच्यामध्ये वायटल भरल्यावर त्यानंतर मग आम्ही प्रोटोकॉल सेट करतोय. डिजिटल आयु जे आहे ते प्रोटोकॉल तयार करण्यासाठीचं काम करते. आयुमार्फत आम्ही एखादं सर्दी, खोकला, ताप, पोटदुखी हे जे काही प्रोटोकॉल्स तयार करायचे असेल तर आयुच्या माध्यमातून आम्ही ते तयार करतो. जसं की तापेचं पेशंट असेल तर त्यासाठी किती प्रश्न विचारायचे, त्यांच्याकडनं काय उत्तरं येतील, हे सर्व गोष्टी आयुमार्फत तयार होऊन एक जंक्शन फाईल तयार होते आणि ती फाईल आम्ही ॲपमध्ये अपलोड करतो. आणि ते अपलोड केल्यानंतर मग त्या ॲपमध्ये ते प्रोटोकॉल वापरण्यास तयार होतात. जी माहिती घेतो त्यांचे डोळ्यांचे फोटो, हातांचे फोटो आणि नखांचे फोटो, म्हणजे तळव्याचे फोटो, असे
पोटदुखी असेल तर त्यामध्ये ऑप्शन येतात का कुठं पोट दुखतं आहे, त्यानंतर मग कोणत्या साईडला दुखतं आहे, मध्यभागी दुखतं आहे किंवा खाली मध्यभागी किंवा डाव्या उजव्या असं 6 भाग आहेत ना, त्या ठिकाणी दाखवतात. त्या ठिकाणी आम्ही ते सिलेक्ट तिथं करतोय. म्हणजे तुम्हाला असा बीपीचा त्रास आहे नाही किंवा शुगरचा? नाही शुगर आहे ना. पेशंटचे जे दुखणं आहे ते पूर्ण झालं की मग तुमच्या घरात कोणाला म्हणजे BP आहे का, शुगर आहे का, लकवा आहे का, TB म्हणजे क्षयरोग आहेत का, असे आम्ही त्यांना विचारतो. मग त्यांच्या जर कोणाला फॅमिलीला असेल, आईला, आजीला किंवा मग वडिलांना असं असेल तर ते मग सांगतात, मग आम्ही तिथं सिलेक्ट करतो. जर पेशंटची माहिती चुकलेली असते तरी ते आम्ही एडिट करून म्हणजे दुरुस्त करतो. हे ऑप्शन पण हे ॲपमध्ये असतं. मग पुन्हा आम्ही परत क्लिक करत जातो, पुन्हा ते पुसून टाकतोय आणि पुन्हा ते सिलेक्ट करतोय. पूर्ण प्रोटोकॉल झाल्यावर नंतर मग डॉक्टरांना सिलेक्ट करण्यासाठी जनरल फिजिशियनमध्ये टाकतोय. जरी समजा थोडं नेटवर्क असलं तरी आम्ही तिथं अपलोड करून आणि हे करतोय. तेव्हा काही वेळेला डॉक्टरांची अपॉइंटमेंटसुद्धा घ्यावी लागते. जसं की जसं हेल्थ वर्करला माहीत असतं की डॉक्टर दुसऱ्या पेशंटसोबत जोडलेले आहेत किंवा आता सध्या उपलब्ध नसतील, तर त्यावेळेला अपॉइंटमेंट घेतली जाते. मग ते शेड्यूल करण्यासाठी ऑप्शन असतात. मग त्यानुसार डॉक्टर केव्हा उपलब्ध असेल तर त्याप्रमाणे कॅलेंडर चॉईस करतात आणि टाईम वगैरे सेट करतात. आणि काही वेळेला डॉक्टरसुद्धा तिकडनं की त्यांना जर वाटतं आहे की रुग्णांना पुन्हा या रुग्णासाठी 2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी याची फॉलोअप घेतली पाहिजे किंवा याला उपचाराची गरज आहे, तेव्हा डॉक्टरसुद्धा त्यांच्याकडनं शेड्यूल करतात अपॉइंटमेंटसाठी. हॅलो मॅम. हां नमस्ते मॅम. तुम्ही अपलोड केलेली केस बघितली, हो मी वाचून पण घेतली आणि पेशंटला फोन द्या जरा. हो हो. बोला ना. हां मॅडम. हां नमस्ते. नमस्ते. हां पोटात दुखते, पाठीमागून कळायला लागते. अच्छा. माझं नाव डॉक्टर प्रतिमा, हां मी इंटेलिजन्सची डॉक्टर आहे. तर तुमची जी केस ताईंनी अपलोड केलेली ती मी वाचली. हो फक्त काही प्रश्न आहेत माझे, हो मला अजून विचारायचे. हां तर हा पोटदुखीचा त्रास तुम्हाला जो 2 महिन्यापासून आहे, हां. तो हळूहळू सुरू झाला, हो. अचानक सुरू झाला? नाही हळूहळू सुरू झाला. ते गोळ्या खा. आणि हां डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी व्हिडिओ कॉल जरी झाला नाही तरी ऑडिओ कॉल होतो. आणि जर समजा एखादं पेशंटशी जर काही जर असं तक्रार असली तर आम्ही त्यांना मेसेज करून हे करतोय, टाईप करून पाठवतोय. चालेल. त्या तपासण्याही जमेल तेव्हा करून घ्या. ठीक आहे? हां चालेल. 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 ओके. हां चालेल. मी यांचं प्रिस्क्रिप्शन अपलोड करेन. ठीक आहे? त्यांना गोळ्या वगैरे समजून द्या कशा घ्यायच्या हो आणि काही तपासण्या पण लिहून टेस्ट. ठीक आहे? हो. चालेल. ओके थँक्यू. थँक्यू. आणि मग त्यांना ते जे प्रिस्क्रिप्शन दिलेलं असतं ते मी पूर्ण म्हणजे पेशंटला समजावून सांगते, ही गोळी कशी खायची, सकाळी उपाशी पोटी आहे की कसं आहे ते पूर्ण समजावून, आणि त्यांना ते किती दिवसाचं आहे आणि ते किती दिवसातच संपवावं हे पूर्ण त्यांना समजावून सांगते. रेंज नसली ना तर आम्ही पूर्ण पेशंट करून घेतोय आणि रेंजमध्ये म्हणजे नेटवर्कमध्ये गेल्यावर तिथं पूर्ण अपलोड करून देतो. त्यावेळेस मग डॉक्टर आम्हाला कॉल करतात, मग पूर्ण पेशंटचं विचारतात. मग आम्ही तिकडनं जर समजा 4 पेशंट झाले, 4 पेशंटचं मग आम्ही बोलतो. आमच्याशी पण जर समजा काही त्यांना तक्रारी जास्त असतील तर मग आमच्याशी पण बोलून घेतात. त्यांना ह्या टेस्ट करायला सांगा,
ब्लड चेक करायला सांगा, फास्टिंग PP करायला लावा. आणि आपल्याकडे रॅन्डमचं तर आहे ते आपण करतोयच. खाली नका बघू, वरतीच पहा. मी डॉक्टरांकडे पाठवते त्यावेळेस डॉक्टर रेफर करतात की यांना जर समजा स्त्रीरोग जे स्त्री असेल तर त्यांना स्त्रीरोग तज्ज्ञांकडे रेफर करतात. आणि नंतर मग ब्लड टेस्टिंगसाठी पाठवतात, कोणाला ECG करायला सांगतात. पण मग ते रिपोर्ट आल्यावर आम्ही ज्यावेळेस फेरतपासणीसाठी जातो ना, फेरतपासणी म्हणजे त्यांना जी तारीख दिलेली असते, आज चेक केलं तर मग त्यांना दुसऱ्या हप्त्यामध्ये फेरतपासणीची जी तारीख असते त्या दिवशी आम्ही जातो. त्यावेळेस त्यांचा फॉलोअप घेतो. ज्यावेळेस त्यांना जर त्यांची ना आमची भेट झाली नाही तर आम्ही परत त्यांना तारीख बदलवून देतोय की आम्ही पुन्हा परत येऊ. त्यांना घरच्यांना सांगतो की पुढच्या वेळेस परत चेक करून घेऊ आपण. फॉलोअप करणं हे खूप गरजेचं वाटतं, कारण की जेव्हा एखाद्या रुग्णाला डॉक्टरांनी पहिल्या व्हिजिटमध्ये की डायग्नोसिस केलेलं असतं की या रुग्णाच्या रक्त तपासण्या झाल्या पाहिजे, किंवा काही वेळेला त्याला सेकंडरी लेवल किंवा टर्शरी लेवलवरती त्याला रेफर केलं जातं, तेही गरजेचं असतं, किंवा मेडिसिन लिहिले असतात. या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करण्यासाठी फॉलोअप घेणं खूप आवश्यक असतं. तेव्हा आमची हेल्थ वर्कर त्या पेशंटकडे जाऊन फॉलोअप घेते की तुम्हाला डॉक्टरांनी रक्त तपासण्या करायला सांगितले होते की ते केले का, केले असेल तर त्याची रिपोर्ट दाखवता. ते रिपोर्ट मग डॉक्टरांना अपलोड केला जातो. मग डॉक्टर त्या रिपोर्टनुसार पुढचा उपचार करतात, किंवा रेफर केलेलं असेल तर ते रेफर जिथे की सांगितलं आहे तिथे गेले का, तिथून उपचार घेऊन आले का, किंवा जे काही मेडिसिन दिलेलं असतं ते पूर्ण वेळेत घेतलं आहे का, आणि आता सध्या त्यांची स्थिती कशी आहे, त्यांची तब्येत कशी, हे पूर्ण विचारपूस त्या फॉलोअपच्या माध्यमातून केल्या जाते. तुम्हाला किती स्टार द्यायचं, कसं वाटलं तपासणी केल्यानंतर? बरं वाटलं. बरं वाटलं. किती स्टार देऊ? 5 देऊ का? हां. नक्की ना? हां. छान वाटलं. हो. सगळं झाल्यावर मग आम्ही व्हिजिट त्यांच्या क्लोज म्हणजे बंद करतोय, भेटी बंद करतोय. त्यावेळेस मग तिथं येतंय की तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला किती स्टार द्यायचे आहेत. मग ते बोलतात का 3 स्टार 4 स्टार. मग त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला जेवढं चांगला वाटलं असेल तेवढ्या स्टार आम्ही तिथं हे करतोय. आम्ही सगळं काम संपल्यावर घरी पोचल्यावर किती रुग्ण झाले आणि किती रुग्णांना मेडिसिन मिळालं, किती रुग्णांचा प्रतिसाद चांगला मिळाला आणि किती तास काम केलं, हे सगळं आम्ही याच्यामध्ये बघतोय. पहिल्यांदा मी ज्यावेळेस गावात गेली त्यावेळेस मी माझा परिचय दिला का मी इंटर्न हेल्थकडून आलेली आहे, आम्ही आरोग्य सेवा देणार आहेत, असं पूर्ण परिचय करून दिल्यावर मग नंतर तरी लोकांचा विश्वास नाही. मग ज्यावेळेस खरोखरच जे पेशंट आम्ही चेक केले सगळं वायटल घेऊन वगैरे, तर ते लोक असे बोलत होते का आम्ही ज्यावेळेस पेठला गेलो ना तरी असे कोणीच चेक करत नाही. कारण गेलं का नुसतं विचारतात काय दुखतं, मेडिसिन लिहून देतात आणि जा आणि मेडिकलमध्ये औषध घ्या. पण आणि एवढं आम्हाला हे करून एकदम अशी छान सेवा मिळते. मग परत त्यांनी चेक करून घेतल्यावर ज्यावेळेस मेडिसिन त्यांना दिलं ना आणि फरक पडायला लागला त्यावेळेस त्यांना एकदम असा अनुभव यायला लागला. आता तर म्हणजे जास्तच पेशंट वाढायला लागले. डेटा आलेत, याचा अर्थ काय सांगतो आपण की या रुग्णाची व्हिजिट पूर्ण करायची, ठीक आहे. आणि ज्यांची नसेल करायची त्यांचं नाव येतं फक्त त्यांना. ज्यावेळेस मी इंटर्न हेल्थमध्ये जॉईन झाले त्यावेळेस म्हणजे असं वाटत होतं की खूप म्हणजे अवघड असेल शिकायला, पण ज्यावेळेस ट्रेनिंग वगैरे दिल्यावर आम्हाला एकदम सोपं वाटलं. काही अडचणी आल्यावरच विचारतो किंवा सरांना विचारतो. आमच्या इंटर्न हेल्थचे जे सर आहेत योगेश सर त्यांना विचारतोय. त्यांचा जर कॉल नाही लागला किंवा बिजी असली तर आम्ही एकमेकींना कॉल करून विचारतोय की असा असा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही कॉन्टॅक्ट करून तरी हे करतोय.
जसं मी करते तसं दुसऱ्यांनी पण चांगलं शिकावं आणि आपल्यासारखंच बनावं आणि असंच रुग्णांची सेवा करावी इंटर्न हेल्थच्या माध्यमातून.